आमची गादांगाची सिटी आमच्याकडे बांधकाचे टाकले करता असं करता तसं करता हे सध्या मंडळी राजूर बाजारामध्ये बसलेली आहे आणि जी बैल गुराढोरांची विक्री होते तर यांच्या मार्फत त्याची शाश्वती दिली जाते, दाखला बनवून दिला जातो आणि मालकाविषयी आणि त्या ज्या विक्री झालेल्या जनावराविषयी या ठिकाणावरून खात्री करून मिळते असं हे ठिकाण। बंधू काय ना म्हटलं आपलं, मालक कोण? हे मालक ते मालक खाली बसलेले वर उठले, ये मोटरसायकल वरची, या पुढे या। रवींद्र पुंगळे, रवींद्रजी पुंगळे, शुभम पुंगळे, शुभम पुंगळे, आपल्या काय कसं काय चालतं बरं आपल्या मार्फत? दाखला बनवला जातो, इसार किती, हा सौदा कितीचा, इसार किती आणि रोकटोक किती झाले, किती देणे बाकी आहे, या सगळ्या गोष्टी आणि त्या बैलाची ओळख, त्या गुराढोराची ओळख करून दिली जाते। धरली तर अडचण येत नाही दाखला केला म्हणजे चोरी चारी। तर यांच्या मार्फत म्हणजे दाखला बनवला जातो आणि आज या ठिकाणी आमचे मित्र बाळूभाऊ कावळे आणि त्यांचे बंधू मुख्य व्यापारी बंडूभाऊ कावळे यांनी आज राजूर बाजारामध्ये, आज रविवार आणि राजूर गणपती या ठिकाणचा आज हा मोठा असा बाजार, राजूर गणपती तालुका भोकरदन जिल्हा जालना, खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला असतो। दुपारची वेळ झालेली आहे, भरपूर बैलं अजूनही खरेदी विक्रीच्या प्रतीक्षेत आहेत। तर आज बंडूभाऊ कावळे यांनी जवळजवळ मला वाटतं किती आणले होते, 22 बिंदात वासरं आणली होती आजच्या राजूर बाजारामध्ये। यस, 9 विक्री झाली आजची तारीख 29 ऑक्टोबर 2023 आणि आजच्या तारखेला या ठिकाणी बंडूभाऊ कावळे यांनी ही दावण या ठिकाणी राजूर बाजारात लावलेली आहे। तर बंडूभाऊ कावळे जरा बोला, आपण बाळूभाऊ कावळे आपल्या समोर आहेत, त्यांचा एकदा मोबाईल नंबर सांगा बाळू, तुमचा 73 78 75 79 73 आणि हे वासरू आदात वासरू आहे, आदात खिलार वासरू आहे, व्यसन घातलेली आहे, दाबलेले नसतील नाही, अंडू वासरू आहे। काय किंमत आहे याची? 25,000 रुपये किंमत आहे, देणं घेणं होत राहील, तुम्ही फोन करून कमी जास्त करू शकता। बर, त्याच्यानंतर बाजूलाच त्याच्या पुन्हा तसाच पंढरपुरी खिलार काय हो, पंढरपुरी खिलार, दोन्ही पंढरपुरी खिलार, याची काय किंमत राहील? 32,500 रुपये किंमत, देणं घेणं काय तरी कमी होऊन जाईल, विक्री करीत राहतात गाड्याच्या गाड्या, बंडूभाऊ कावळे यांच्या दावणीच्या जात राहतात, विकत राहतात। हा सुद्धा या ठिकाणी एक खूप सुंदर आहे मैसूर खिलार, मैसूर मिक्स नाही, कोणते पंढरपुरीचे का? तर रामलखनची जोडी असं त्यांचं म्हणणं आहे आणि रामलखनच्या जोडीमध्ये हा राम आणि तो लखन, बरं, रामची काय किंमत सांगितली? अच्छा, जोडीची किंमत आहे 70,000 रुपये जोडीची किंमत आहे, दोन्ही आदात वासरे, बिलकुल आदात वासरे, जोडी जबरदस्त आहे, याला तर यस नाही टोचलेली नाही, आदात आहेत, अंडू सुद्धा आहेत, दाबलेले नाही, बरोबर ना? हा कोणता खिलार मग इकडचा? बेरड मैसुरी, आणि बेरड मैसूर खिलार मध्ये याची काय किंमत सांगितली? 35,000 रुपये किंमत। ते आमचे मित्र मुख्य व्यापारी बंडूभाऊ कावळे सुद्धा या ठिकाणी आले, नमस्कार बंडूभाऊ। बंडूभाऊ बद्दल सांगायचं म्हटलं तर बंडूभाऊ या राजूरच नाही तर या 4 जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध व्यापारी आहेत, करोडोची ओलाढाल त्यांची होत असते आणि आजही आजच्या राजूर बाजारामध्ये किती 9 विकले आणि किती आणले होते, एकूण 22 वासरं या ठिकाणी आणले होते, त्याच्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता की 22 वासरांची किंमत साधारणपणे 20,000 जरी म्हटलं तरी फार मोठी किंमत आहे, फार मोठी उलाढाल होत राहते, बचत कमी असते परंतु सेल जास्त असतो, त्याच्यामुळे हा शेतकऱ्यालाही कापायचं नाही आणि बैलही कापणाऱ्याला द्यायचा नाही असा त्यांचा उद्देश ठेवून त्या ठिकाणी बंडूभाऊ कावळे या ठिकाणी व्यापार करत असतात। 4 पैसे उरले की बैल सोडतात, 4 पैशावरच धंदा त्यांचा चालू असतो, म्हणून अजूनही व्यापार करतात, म्हणजे तरुणपणापासून अजूनही तरुणच आहेत परंतु
ज्या वयात आहेत सध्या ही व्यापार करतात, व्यापार करतात म्हणजे त्यांनी त्यांचा व्यवसाय सोडला नाही, म्हणजे फार मोठी काही कमाई करून विमानाने उडण्याची स्वप्न पाहिलेली नाहीत, परंतु व्यवस्थित अगदी हा खाणे पिणे व्यवस्थित, त्यातून काय दोन पैसे उरले त्याच्यावर चालवायचं पोट गुजारा. बंडू भाऊ याची काय किंमत सांगितली? 41,000 रुपयाची किंमत सांगितलेली आहे. देणं घेणं होईल कमी जास्त, जास्त कधीच करत नाहीत ते, परंतु याच्यापेक्षा कमी होऊन जाईल. हा पुढचा म्हैसूर खिलार 35,000 रुपयाची किंमत बंडू भाऊ यांनी सांगितलेली आहे, त्यात काही कमी जास्त होत राहील. त्याच्याच बाजूला पुन्हा एक म्हैसूर खिलार आहे, मला वाटतं 42,000 रुपये त्याची किंमत आहे. थोडंसं जरा कटकाठी मजबूत आहे, चपळ आहे, आणि त्याच्यामुळे किंमत थोडीशी त्याची वाढलेली आहे. अशी ही बंडू भाऊ कावळे यांची दावण. अजून आपल्या तो पुढचा आपलाच आहे का? पुढचाही त्यांचाच आहे. ही मागची लाल जोड त्यांची वाटतं का नाही? बरं, याची काय सांगितली बाळू भाऊ? 27,000 रुपये किंमत सांगितलेली आहे, 20,000-22,000 मिळून जाईल. हा सुद्धा आदंत आहे ना, आदंत वासरू आहे. आणि राजूर बाजारामध्ये बकऱ्यांचा सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बकऱ्या आणल्या जातात. काय खरेदी केली का विक्री झाली आपली? खरेदी केली. कितीला घेतली? 12,000 रुपयात घेतली बाबांनी. काय खाली काय आहे? दोन पाठी आणि एक बकरी, अशी 12,000 रुपये राजूर बाजारामध्ये या ठिकाणी बकरीची खरेदी झालेली आहे. याची काय किंमत सांगितली म्हणजे 27,000 रुपये किंमत याची सांगितलेली आहे. देणं घेणं होत राहील. तर मित्रांनो, आणखीही आपल्याला अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील आणि चांगले चांगले बैल पाहायचे असतील तर निश्चितपणे आपण आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बटन ऑन करून ठेवा, कारण भरपूर प्रमाणात बैल आणि बैलांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात. अशाच प्रकारचे आपले 2-3 चॅनल आहेत. शिवाय आपले राजूर गणपती या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी स्पेशली हॉस्टेल चालू आहे, नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेचं. तर तेही जर आपल्याला त्याचाही लाभ घ्यायचा असेल तर निश्चितपणे या चॅनलच्या माध्यमातून आपण 94,05,74,70,74 या नंबरवर संपर्क साधू शकता आणि आपल्या पाल्याचा एक उत्तम शिक्षणाचा दर्जा होण्यासाठी, शिक्षण सुधारण्यासाठी आमच्याशी संपर्क साधून त्याला हॉस्टेलला टाकू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला आवडतात का हे कमेंटमध्ये कळवा आणि आवडत असेल तर निश्चितपणे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.